सोमवारची शिवामुठीची कहाणी। आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता। त्या राजाला चार सुना होत्या, तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती। आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी। नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं बरडं, राहायला गुरांचं बेड दिलं, गुराख्याचं काम दिलं। पुढे श्रावण मास आला, पहिला सोमवार आला, ही राणी गेली, नागकन्या देवकन्यांची भेट झाली। त्यांना विचारलं, बाईबाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो, यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते। मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते। त्यांच्याबरोबर देवळात गेली, नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या। नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो, त्या वशाचं वशाला काय करावं? मूठ चिमूठ तांदूळ घ्यावेत, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, दोन बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर्रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत। संध्याकाळपर्यंत उपवास करावा, उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा झोपू नये, उपास नाही निभावला तर दूध प्यावं, संध्याकाळी अंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं। हा वसा 5 वर्ष करावा। पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्यास जवस आणि 5वा आला तर सातू शिवामुठी करता घेत जावेत। पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला धरून आणायला घरून आणायला सांगितलं। त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला। जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गायीला घातलं, शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली। पुढं दुसरा सोमवार आला, नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं, पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठी शिवरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे रे आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले। सारा दिवस उपवास केला, शंकरांना बेल वाहिला, दूध पिऊन निजून राहिली। संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जवाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहे, तिथे माझा देव आहे। पुढे तिसरा सोमवार आला, पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली, घरची माणसं मागं चालली, नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली। नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, यांना काटे कुठे पुष्कळ लागले, नावडतीची दया आली, आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे। नावडतीला चिंता पडली, देवाची प्रार्थना केली, देवाला तिची करुणा आली, नागकन्या देवकन्या ह्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं, रत्नजडिताचे खांब झाले, हंड्या गलास लागली, स्वयंभू महादेवाची पिंडी झाली, सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं। नावडती पूजा करू लागली, गंध फुल वाहू लागली, नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले। राजाला मोठा आनंद झाला, नावडतीवर प्रेम वाढलं, दागिने लिहायला दिले, खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला। नावडतीची पूजा झाली, पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली, इकडे देवळं दृश्य झालं। राजा परत आला, माझं पागोटं देवळी राहिलं, देवळाकडे आणायला गेला, तो तिथे एक लहान देऊळ, तिथे एक पिंड आहे, वर आपण केलेली पूजा आहे, जवळ खुंटीवर पागोटं आहे। तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव, मी देवांची प्रार्थना केली, त्यांना तुम्हाला दर्शन दिलं, सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं, नावडती होती ती आवडती झाली, जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो, ही साठा उत्तराची कहाणी, 5वा उत्तरी सुफळ संपूर्ण।